सिंधुदुर्ग जिल्ह्यात कपट नीतीनं सुरू असलेलं राजकारण बाळासाहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते मोडून काढतील। या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या पुण्याईवर शिवसेना पक्ष जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकात पुढे जाईल असा विश्वास माजी खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केला आहे। कोकणसाद लाईव्हचे संपादक संदीप देसाई यांनी त्यांच्याशी साधलेला खास संवाद पाहूयात। निवडणुकींचा जो रणसंग्राम आहे तो अंतिम टप्प्यात आलेला आहे। प्रचाराची रणधुमाळी सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू झालेली आहे आणि खास तळ कोकणात आणि विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यामध्ये शिवसेनेचे नेते आणि माजी खासदार विनायक राऊत साहेब आलेले आहेत। आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत। साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या जी जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी जी चाललेली आहे, तर त्या ठिकाणी महायुतीने आपल्या समोर एक आव्हान उभं केलेलं आहे। त्याबद्दल पहिल्यांदा आपण सर्वप्रथम संवाद साधू। त्यानंतर या साटेलीबेडशी आणि कोणाळा पंचायत समिती मतदारसंघ आणि साटेलीबेडशी पंचायत समिती मतदारसंघ याबद्दल सुद्धा आपण बोलू। पण सर्वप्रथम सिंधुदुर्ग जिल्ह्यात जे आज चित्र निर्माण केलं जात आहे, महायुती बॅकफूटवर आहे, उबाटा शिवसेनेचं अस्तित्व दिसत नाही, अशा प्रकारे विरोधकांचं सातत्याने जे बोल आहेत ते ऐकले जात आहेत। काय त्यांना उत्तर द्या? खरं म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार मनसेच्या साथीने ज्या पद्धतीने निवडणूक लढवत आहेत, आता दोडामार्गमध्ये ते मी आज आलेलोच आहे, हे तुम्ही प्रत्यक्ष पाहत आहे। परंतु काही ठिकाणी पैशाचा बेसुमार वापर करायचा आणि गरीब उमेदवारांना 20 लाख 25 लाख रुपयाचं आमिष दाखवायचं आणि उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी दबाव टाकायचा, ही जी कपट नीती खास करून कणकवली तालुक्यामध्ये चालू झालेली आहे, ही वैचारिक त्याला धोरण म्हणता येणार नाही। पैशाची मस्ती आणि सत्तेची मस्ती, त्याच्यामध्ये स्वतःचे बिनविरोध उमेदवार निवडून आणण्याचं जे काय चाललेलं आहे कपट कारस्थान, त्याला सिंधुदुर्ग जिल्ह्यातली तमाम जनता पूर्णपणे ओळखून आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये ते त्यांना त्यांची जागा दाखवून देतील। आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आहेत। काही ठिकाणी आमच्यावर काँग्रेस आहे, काही ठिकाणी शरद पवार साहेबांचा NCP आहे। ह्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून देतील। महाविकास आघाडी म्हणून आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यात जातोय आणि मनसेने सुद्धा, जसं तुम्ही बोललात, ते आता तुमच्यासोबत आलेले आहे। पण सिंधुदुर्ग जिल्ह्यात ग्रामीण भागामध्ये विशेषतः शिवसेनेचा एक बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो। आपण आता सुद्धा आहोत ते या दोडामार्ग तालुक्यातील बोडदे गावामध्ये आहोत। निष्ठावंत शिवसैनिक ही एक तुमची जी फळी आहे ती कायम राहिलेली आहे आणि आता जे तुम्ही बोललात की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चित्र बिनविरोधचं उभं केलं जात आहे, तर या सगळ्या कार्यकर्त्यांना कसं आव्हान कराल? तुमचे जे पदाधिकारी आहेत, जे कार्यकर्ते आहेत, यांनी कशा पद्धतीने या निवडणुकांना सामोरं गेलं पाहिजे? अत्यंत निष्ठेने आणि श्रद्धेने, तेवढ्याच विचाराने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी तयार केलेला हा जो शिवसैनिक आहे, आता ज्यांच्या घरात आपण बसलोय, हे सुद्धा खऱ्या अर्थाने हाडामासाचे बाळासाहेबांचे भक्त आहेत, नार्वेकर। आणि म्हणून अशा या जुन्या जाणत्यांच्या निष्ठावंतांच्या पुण्याईवर आज आमची पुढची घोडदौड चालू आहे। आम्ही विचाराने पुढे चालतोय, अविचाराने चालत नाही आहे। त्यामुळे आपला जो कार्यकर्ता आहे हा सुद्धा सध्याच्या बेबंदशाहीला पुरून उरेल आणि एक ना एक दिवस त्याचा सत्याचा मार्ग त्याने जो स्वीकारलेला आहे, त्या सत्याच्या मार्गाने चालल्यानंतर त्याचा विजय हा नक्की होईल। परंतु ज्या मस्तीमध्ये आज नितेश राणे पालकमंत्री असतील, नारायण राणे खासदार असतील, त्यांचं दर्शन होतच नाही, किंवा भारतीय जनता पक्ष असेल, बेसुमार पद्धतीने पैशाची लुटमार करतायत। आज लाखो करोडो रुपयाच्या कर्जामध्ये महाराष्ट्र बुडालेला आहे, पण ह्या मंत्र्यांची मात्र तिजोरी तेवढी भरभक्कम भरलेली आहे ठेकेदाराच्या टक्केवारीतून। आज सर्वसामान्य घरातल्या लाडक्या बहिणी आज त्या लाभापासून वंचित होत आहेत। जवळजवळ 45 लाख लाडक्या बहिणींना त्यांना अनुदान देण्याचं आता बंद केलेलं आहे आणि हे पापी वृत्ती हे भारतीय जनता पक्षाने शिंदे गटाला भोवल्याशिवाय राहणार नाही। नक्कीच ही सगळी लढत होत असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 8 जिल्हा परिषदेच्या जागा आहेत त्या बिनविरोध झालेल्या आहेत, 17 पंचायत समितीच्या जागा ज्या आहेत बिनविरोध झालेल्या आणि त्या महायुतीकडे गेलेल्या आहेत। आत्ता ज्या राहिलेल्या जागा आहेत याच्यामध्ये कशा पद्धतीने आपली रणनीती आहे? किती जागांवर आपण या ठिकाणी महाविकास आघाडी यश मिळेल? आजपासूनच मी माझ्या दौऱ्याला सुरुवात केलेली आहे। माझ्याबरोबर माननीय आमचे संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर आहेत आणि नक्कीच मगाशी जे तुम्ही सांगितलेलं आहे मागे घेण्याचा जो प्रकार जो आहे तो केवळ कणकवली तालुक्यापुरता झालेला आहे। त्या कणकवली तालुक्यामध्ये दमनशाही, दामशाही आणि जुलुमशाही याचा वापर करून त्या उमेदवारांना जवळ वेठीस आणलं गेलं आणि त्यांच्याकडून उमेदवारी मागे घेतली गेली। दोडामार्गमध्ये एका पंचायत समितीच्या गटामध्ये
गणामध्ये तशाच पद्धतीचा प्रकार झाला. दुर्दैवाने त्यांना शरण जावं लागतं की त्यांचं कुटुंब असतं, त्यांचा परिवार असतो, त्यांना वाचवण्यासाठी. आणि दुर्दैवाने काही जण पैशाला बळी पडतात. केवळ आणि केवळ पैसा मिळवण्यासाठी आमच्याकडून मशालचा AP फॉर्म घेतला आणि त्यांनी बाजारामध्ये आपल्याला विकायला ठेवलं. ते विकले गेले. पण निष्ठावंत जे कार्यकर्ते आहेत ते आजही खंबीरपणे आहेत, उद्या राहतील आणि त्यांच्या जोरावर पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्हा आम्ही मशालमय केल्याशिवाय राहणार नाही. सतीश सावंत यांनी जो काही निर्णय घेतलेला आहे आणि जी पत्रकार परिषद घेतली की आपण शिवसेनेचा विधानसभा मतदारसंघाचा जो कणकवलीचा राजीनामा आहे तो राजीनामा दिलेला आहे आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांची किंवा शिवसेनेतल्या काही कार्यकर्त्यांची लढण्याची इच्छाच नाही अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं होतं आणि त्यांनी राजीनामा दिलेला आहे. सत्ताधारी पक्षात जाण्याचं सुद्धा या ठिकाणी भाकीत केलेलं आहे. जो पक्षप्रवेश होता तो काही अंशी थांबलेला आहे सध्याच्या परिस्थितीवर. त्याबद्दल काय सांगा? नाही, सतीश सावंतांनी त्यांच्या ग्रामदैवतेचा शपथ घेऊन सांगावे की तुम्ही नारायण राणेंकडे होता, त्यानंतर तुम्ही उद्धवजी ठाकरे यांच्याकडे आला. उद्धवजी ठाकरेंकडे आल्यानंतर तुम्हाला उद्धवजींनी किती पुढे नेण्याचा प्रयत्न केला हे एकदा शपथ घेऊन त्या देवाच्या समोर सांगा, मग कळेल खरं काय ते. आज कणकवलीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्या निवडणुकीच्या पासूनच सतीश सावंतांची जी वाटचाल चालली होती ती आमच्या लक्षात येत होती. आणि केवळ आणि केवळ नेहमीच अतृप्त असलेले सतीश सावंत हे आयुष्यभर ते तसेच राहतील. त्यांचं भलं करण्याचा प्रयत्न माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनीच केला, परंतु त्याचं दुर्दैव म्हणून त्यांना अपयश आलं. पण शिवसैनिकांनी प्रामाणिकपणे त्यांना विधानसभेला उभं केलं, निवडून आणण्याचा प्रयत्न केला. परंतु त्यांच्या दुर्दैवाने नव्हे तर त्यांच्या नतद्रष्टपणामुळे सिंधुदुर्ग जिल्हा बँक ही त्यांनी घालवली. म्हणजे सतीश सावंत एकमेव माणूस असा आहे की त्याने स्वतःचं एक मत स्वतः बाद करून घेतलेलं आहे जिल्हा बँकेला. आता यापुढे आणखी काय सांगायचं. आता सुद्धा कणकवलीमध्ये ज्यांनी मागे घेतलेले आहेत ते त्यांनी माघार घ्यायला लावले त्यांना. आणि जाता जाता आपणही खड्ड्यात जायचं आणि इतरांना सुद्धा खड्ड्यात घालायचं अशा पद्धतीची घाणेरडी वृत्ती सतीश सावंतांनी बाळगली. भविष्यामध्ये त्यांनी चांगलं वागावं हीच इच्छा. नक्की सतीश सावंतांनी जरी ह्या पद्धतीने शिवसेना सोडलेली असली तरी संजय गौस सारखे आपल्या या दोडामार्ग तालुक्यातील तालुका प्रमुख असतील, बरेच निष्ठावंत त्यांच्या समेत सुद्धा कार्यकर्ते आहेत जे सुरुवातीपासून शिवसेनेच्या पडत्या काळापासून आजपर्यंत एकनिष्ठ राहिलेले आहेत. आणि हे कार्यकर्ते आज रणांगणात उतरत आहेत. दोडामार्ग तालुक्यात जी तुम्ही म्हटलात ती बंडाळी कुठे दिसली नाही, उमेदवारी अर्ज फार मागे घेण्याचा प्रकार झाला नाही, जो कुमरलचा एक अपवाद वगळता या कार्यकर्त्यांसाठी आपण आत मैदानात उतरलेलं आणि आता दोडामार्ग तालुक्यामध्ये ही प्रचार यंत्रणा सुरू आहे. कशा पद्धतीने ही प्रचार यंत्रणा पुढे जाईल? संजय गौसांसारखे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते ही खऱ्या अर्थाने आमची पुण्याई आहे. संजय गौस असतील, जसं मी मगाशी सांगितलं, हे नार्वेकरांचं कुटुंब हे सुद्धा आमची पुण्याई आहे. आमच्या धरणेताई असतील, आमच्या कासार असतील, हे सुद्धा ह्या पैशाच्या घाणेरड्या पद्धतीने चाललेला पैशाचा दुरुपयोग आणि सत्तेचा दुरुपयोग याला झुगारून आज जबरदस्त ताकदीने उभे राहिलेले आहेत. यांच्या पुण्याईवरच आमचा पक्ष पुढे जाणार आहे. दोडामार्ग तालुक्यामध्ये 3 जिल्हा परिषद या ठिकाणी लढविल्या जात आहेत आणि 5 पंचायत समितीच्या जागांवर आपले उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. काय दोडामार्गवासियांना आवाहन कराल? शिवसेनेला या ठिकाणी जे दोडामार्गवासी आहेत, दोडामार्गवासियांशी तुमचा अगदी जवळचा संपर्क राहिलेला आहे खासदार या नात्याने 10 वर्षात आणि अनेक विकास कामं सुद्धा त्या कालावधीत तुम्ही केलेली होती आणि आत्ता तुमचे उमेदवार या ठिकाणी मैदानात आहेत. सत्तेच्या विरोधात या ठिकाणी लढा दिला जातोय, काय सांगा? दोडामार्गवासियांना मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करेनच की आमचे जे उमेदवार आहेत मशाल चिन्ह हाती घेऊन, हे मागच्या 3 वर्षापासून जो प्रतिकूल परिस्थिती निर्माण केली गेली, म्हणजे भारतीय जनता पक्षाने गद्दारांना हाताशी धरून ठाकरे घराणं संपवण्याचा प्रयत्न केला, शिवसेना संपवण्याचा प्रयत्न केला, किंबहुना शिवसेना संपली की महाराष्ट्रातला मराठी माणूस संपेल, हे जे प्रयत्न केले त्याला त्या घाणेरड्या राजकीय नीतीला म्हणजे जबरदस्त आव्हान देऊन आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब उभे राहिले महाराष्ट्रासाठी आणि आपल्यासाठी. ह्या उद्धवजींवर विश्वास ठेवून तुम्ही ह्या आमच्या प्रामाणिकपणे काम करणाऱ्या, म्हणजे गावाची सेवा, विकास कामं प्रामाणिकपणे करून खऱ्या अर्थाने समाजसेवेचं व्रत घेतलेले हे जे आमचे मशालरूपी उमेदवार आहेत त्यांच्यावर पूर्णपणे तुम्ही आशीर्वाद ठेवा. पैशाने नव्हे तर विचाराने ते तुमची कामं करतील आणि त्या विचारातूनच तुमचे आशीर्वाद प्राप्त करतील. त्यामुळे सध्याच्या भारतीय जनता पक्षाने शिंदे गटाच्या
पैशाने मातब्बर असलेल्या ह्या दमनशाहीच्या विरोधात उभे राहिलेले प्रामाणिक कार्यकर्ते यांना तुमचा आशीर्वाद मिळावा, मशालरूपी आशीर्वाद मिळावा ही माझी आपल्याला नम्र विनंती आहे. नक्कीच हे होते शिवसेनेचे माजी खासदार विनायक राऊत साहेब. त्यांनी या ठिकाणी सिंधुदुर्गवासियांना आवाहन केले, दोडामार्गवासियांना आवाहन केले आणि निष्ठावंत शिवसैनिक जे आहेत ते आपल्या समोर आहेत असंही सांगितलेलं आहे. आणि निश्चित येत्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा जो बालेकिल्ला आहे कोकण, याच्यामध्ये शिवसेनेचा करिश्मा दिसेल असा आशावाद ते व्यक्त करतात. कोकण 7 लाईव्हसाठी कॅमेरामन साहिल दहीबावकरसह संदीप देसाई, दोडामार्ग.